नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी सुक्या मेव्याचे हे लाडू बनवलेले आहेत आणि ते पण खारीक पावडर न वापरता हे लाडू बनवलेले आहेत। खूप छान असे हे लाडू होतात आणि मऊ लुसलुशीत आणि चवीलाही खूप छान लागतात। नक्की एकदा करून पहा। व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा। लाडू बनवण्यासाठी इथे सगळ्या गोष्टी या अंदाजे घेतलेल्या आहेत। त्याला काही मी प्रमाण घेतलेलं नाहीये। तर इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, काजू, डिंक, बदाम, मखाने, गूळ जेवढा पाहिजे तेवढा घेणार आहे। इथे फुटाणे घेतलेले आहेत, अक्रोड आहेत, परत खसखस घेतलेली आहे आणि गोडंबी घेतलेली आहे। आता ह्या सर्व या गूळ सोडून सर्व गोष्टी या तुपामध्ये छान अशा परतून किंवा तळूनही घेतल्या तरी पण चालू शकतात। मात्र डिंक हा तळूनच घ्यावा लागतो, नाहीतर मग कचकच लागू शकते। इथे तूप तापल्यानंतर यामध्ये डिंक घालायचा आहे। सुरुवातीला थोडा थोडा करून हा डिंक चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे। गॅस हा आता थोडासा बारीक करायचा आहे, नाहीतर मग एकदम काळा होईल। आता हा डिंक एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे। या प्रकारे सर्व डिंक हा तळून घ्यायचा आहे। आता डिंकानंतर बदाम तळून घ्यायचे। चांगले खरपूस असे हे परतून घ्यायचे आहे किंवा तळून घ्यायचे आहेत, कारण खरपूस असे मस्त तळले तर त्याची चव खूप छान लागते। आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे। नंतर काजू गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे। या प्रकारे आता हे सर्व काढून घ्यायचं आहे। नंतर अक्रोड घालायचे आहेत, नंतर गोडंबी, नंतर फुटाणे, ते अगदी थोडेच परतून घ्यायचे आहेत। मुळातच फुटाणे हे भट्टीमध्ये भाजलेले असतात। मखाने घालायचे, गोडंबी परतल्यामुळे त्याला असा काळा रंग आलेला आहे। मखाने चांगले कडक करून घ्यायचे आहेत। आता खोबरं भाजून घ्यायचं आहे। गॅस हा बारीक करायचा आहे आणि थोडंसं गुलाबी रंगावर हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खराब लागत नाही आणि लवकर लाडू खराब होत नाही। सगळ्यात शेवट खसखस गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे। आता या सर्व गोष्टी या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत। या प्रकारे सर्व बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये मी। आणि आता एक वाटी पीठ हे गव्हाचं घेतलेलं आहे। आता हे व्यवस्थित आधी तसंच भाजायचं आहे, नंतर तूप त्याला घालायचं आहे। आता यामध्ये 2 चमचे हे घट्ट तूप घालायचं आहे आणि छान असं बेसन पिठासारखंच भाजून घ्यायचं आहे हे गव्हाचं पीठ। आता हे पीठ छान असं गुलाबी रंगावर भाजून झालेलं आहे आणि यामध्ये अजून 1 चमचा मी तूप घातलेलं आहे। इथे हे पीठ आता छान भाजून झालेलं आहे। हे आता काढून घ्यायचं आहे। आता गूळ घालायचा आहे गरम कढईमध्ये। गूळ हा अंदाजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। मी इथे 1.25 वाटी हा गूळ घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ पाव किलो तरी गूळ मी इथे घेतलेला आहे। आता त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि गूळ हा पातळ होईपर्यंत हलवायचा आहे।
गॅस हा बारीकच ठेवायचा आहे। हे पहा, इथे हा गूळ एकदम पातळ झालेला आहे। मी इथे काळा गूळ वापरलेला आहे मुद्दाम, कारण काळा गूळ हा चांगला असतो खाण्यासाठी। तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचा गूळ वापरू शकता। आता गॅस बंद करणार आहे। आता या मिश्रणामध्ये हा गूळ घालायचा आहे। गरम असतानाच हे एकत्र करायचं आहे। खारकेने थोडासा त्रास होतो, म्हणून मी इथे खारीक पावडर यामध्ये टाकलेली नाही। तुम्ही यामध्ये जेवढी पाहिजे तेवढी इथे खारीक पावडर टाकू शकता। भाजलेली थोडीशी खसखस यावरून टाकायची आहे आणि निम्मी मी खोबऱ्याबरोबर बारीक केलेली होती। तर आता हे सर्व हाताने मिक्स करायचं आहे, त्याच्याशिवाय गूळ हा मिक्स होणार नाही। सगळ्यात शेवटी यावर जायफळ किसून घालायचं आहे। छान चव लागते। थोडीशी विलायची पावडर जरी टाकली तरी पण जमू शकते। आता हे सर्व एकत्र करून लाडू बांधून घ्यायचे आहेत। आवडीनुसार लहान मोठे असे लाडू तुम्ही बांधू शकता। हे पहा, या प्रकारे सर्व लाडू हे बांधून घ्यायचे आहे। एकदम छान, एकदम मस्त असे होतात। ज्यांना खारीक जमत नाही त्यांच्यासाठी हे लाडू एकदम फायदेशीर असतात। इथे हे लाडू तयार झालेले आहेत। हे पाहू शकता तुम्ही। गव्हाच्या पिठामुळे खूप छान रंग आलेला आहे आणि गुळामुळेही खूप छान रंग आलेला आहे। ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। आणि एकदम छान असे मऊ लुसलुशीत असे हे लाडू होतात। हे पाहू शकता तुम्ही। एकदम छान असे होतात। नक्की करून पहा।